काय करतो शिवम? मी अभ्यास अभ्यास करतो. काय अभ्यास दिला मॅडमनी? काय म्हणते त्याला? डी फॉर बॉल. बी फॉर बॉल म्हणून ले मग. ले म्हणून ले. B for ball. गुड बॉय. Ball. B for ball. गुड बॉय. दररोज अभ्यास करतो. हा. मॅडम मारतात का? नाही. मग काय म्हणतात तुला? अभ्यास केल्यावर दाखवल्यावर काय म्हणतात मॅडम? Good boy. गुड बॉय. मांडी घालून अभ्यास करायचा बेटा. मांडी घाल. हा. काय म्हणते त्याला? डी फॉर डॉग आहे का? हे कसलं चित्र आहे? तू दररोज खेळतो ना? B for ball. हा गुड बॉय. विसरला ना? इथं बघायचं बरं. चित्र काढून दिले ना मॅडमनी. बी फॉर बॉल. आता पुढच्या वर्षी कितवीत जाणार आहे शिवम तू? पहिलीत. फर्स्ट मध्ये. हा ना? हा. घे काढून चल. झालं तेवढं काढलं का? हे खालची एक रेष काढायची, मग झालं तुझा अभ्यास. खालचे का? तुझं मराठीचं अक्षर दाखव. काय काय लिहिलंय तू? काय आहे? अननस. अननस. वाव, छान अक्षर काढलं शिवमनी. मॅडमनी चेक केलंय. गुड बॉय. बाय कर सगळ्यांना. बाय. होमवर्क करतोय म्हणा मी. मग